नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला ना थालीपीठ करून दाखवते। तर मिक्स धान्यांचं चांगलं भाजणीचं पीठ केलेलं आहे मी तयार। आणि थालीपीठच्या भाजणीमध्ये मी काय काय घातलंय ह्याचा मी पहिलाच अधिक व्हिडिओ तयार केला YouTube चॅनलवर, तर नक्की पहा। आणि मिक्स असे धान्य मिक्स करून आपण वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या मिक्स करून आपण थालीपीठ तयार करू शकतो। तर आज मी तुम्हाला एकदम साधं थालीपीठ करून दाखवते। तर तुम्ही ही जर भाजणी तयार करून ठेवलात ना, तर कधी पण तुम्ही लगेच हे थालीपीठ तयार करू शकतो। तर आता मी काय केले, हे गिरणीवरून दळून आणलेले आणि तुम्हाला एकदम साध्या सोप्या पद्धतीत मी आज थालीपीठ दाखवते। नंतर मला पावसाळी जे रानभाजी भेटतात त्याच्यापासून सुद्धा मी थालीपीठ पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेन। आता मी 3 वाटीभर मी थालीपीठाची भाजणी घेतलेली, त्याच्यामध्ये 1 वाटीभर मी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे। कांदा चिरून झाल्यानंतर आपल्याला कोथिंबीर घालायची, भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे। कोथिंबीर घालून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे। मीठ घालून झाल्यानंतर आपल्याला 1 छोटा चमचाभर हळद घातलेली आहे मी, हळद 1 चमचाभर जिरं घातलेलं आहे, लाल तिखट 1.5 चमचा घातलेला आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्ही हवं तर मिरची सुद्धा घालू शकता, तर मी नाही घातलेली। अर्धा चमचा मी गरम मसाला घातलाय, 1 चमचा मी ओवा घातलेला आहे, 2 चमचे मी तीळ घातलेले आहेत। तीळ घालून सुद्धा ना थालीपीठ खूप छान लागतं। आता याच्यामध्ये अर्धा चमचाभर मी आमचूर पावडर घातलेले, 2 छोटे चमचे मी आलं लसूणची पेस्ट घातलेले आणि 2 चमचे दही घातलेले आणि 1 चमचाभर मी तेल घातलेले। हे सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला आणि तुम्ही याच्यात पाहिजे कसुरी मेथी सुद्धा घालू शकता, खूप छान लागतं। आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्या हाताने आणि नंतर आपल्याला लागेल तसं पाणी घालून घ्यायचं आपल्याला आणि चांगलं जसं चपातीला पीठ मळतो ना तसं ते पीठ मळून घ्यायचं आहे। तर आता हे सगळं मी आधी मिक्स करून घेते बघा। आता थोडं थोडं करून आपल्याला पाणी घालायचं। तर आता हे मी पीठ मळून घेते आणि जरा असं ना थोडंसं असं घट्ट असं चपातीला मळतो त्याच्यापेक्षा जर असं पातळ मळलं तरी चालतं, कारण थालीपीठला पातळच पीठ लागतं, कारण आपण ते हाताने थापतो ना, त्याच्यामुळे थोडंसं सैलसर पीठ असलं तरी चालतं। आता ह्याला वरून थोडंसं तेल लावायचं आहे। तुम्ही पाहिजे मी हे ना पीठ एक अर्धा तास किंवा 1 तास तुम्ही ठेवू शकता, चांगलं मुरलं पण जातं पीठ आणि अजून थालीपीठ खूप छान लागतात। पण मी आता लगेच करते। तर आधी काय करायचं, एक सुती कापड मी एक रुमाल घेतलेला आहे, तो चांगला भिजवून घेतलेला आहे आणि घट्टसर असा पिळून घेतलेला आहे। आता ह्याला ना आपल्याला थालीपीठला पाणी लागणार आहे थापायला, तेल वगैरे वापरायचं नाही, आपण पाण्यानेच हे थालीपीठ थापायचं आहे। एक गोळा करून घ्यायचा चपातीसारखा मोठा आणि ह्याला आपण पाणी लावून चांगलं असं पातळ थापून घ्यायचं, म्हणजे थालीपीठ आहे ना मस्तपैकी लवकर भाजलं जातं आणि एकदम कुरकुरीत आणि खरपूस असं खूप छान लागतं थालीपीठ। तर असं बघा, थालीपीठ आहे ना गरम गरमच खूप छान लागतं। तर असं जेव्हा आपण करणार असेल ना तेव्हा अर्धी 15-20 मिनिटं अगोदर करायचे, खूप छान लागतात। आता मी बघा असे एकदम पातळ असे थापून घेतले आणि आता ह्याला हाताने आपण असे छिद्र करून घ्यायचे, म्हणजे तेल घालायला बरं आणि आतून वगैरे हा थालीपीठ चांगला शेकला जातो। तर आता मी एक तवा घेतलेला आहे, त्याच्यावर तवा आपला चांगला गरम करून घ्यायचं, थोडंसं तेल घालायचं, मग आपल्याला ते थालीपीठ ह्या तव्यावर घालून घ्यायचं। जर थालीपीठ सुटत नसेल ना तर आपण काय करायचंय, त्या कापडाला थोडंसं पाणी लावायचंय थोडंसं आणि मग ते थालीपीठ बरोबर मस्त असं सुटलं जातं तव्यावर। तर तव्यावर घालताना जरा गॅस फास्ट ठेवायचा, नंतर आपल्याला बारीक गॅसवर आपल्याला हे थालीपीठ चांगलं भाजून घ्यायचंय खरपूस असं। तर असं ह्या पद्धतीमध्ये मी थालीपीठ भाजून घेते। तर तुम्हाला मी दाखवते बघा, असे 2 करून दाखवते थालीपीठ। तर पीठ तुम्ही जास्त वेळ ठेवलं तर अजून थालीपीठ खूप सुंदर लागतं ते। तर नक्की तुम्ही थालीपीठ करायचं असेल तर तुम्ही आधी पीठ मळून ठेवून द्या आणि मग थालीपीठ तयार करा। वेगवेगळ्या प्रकारचे जे धान्य घातल्यामुळे त्याची टेस्टच खूप छान लागते। तर मी वेगवेगळ्या प्रकारचे थालीपीठ करते, तांदळाच्या पिठापासून सगळे असे थालीपीठ तयार करते। नक्की तुम्हाला मी वेगवेगळ्या प्रकारचे थालीपीठ नक्की दाखवेन। आणि आता ह्याच्यामध्ये बघा मी परत एक थालीपीठ घातलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल पण घालायचं आहे। गॅस आता बारीक केलेला आहे आणि आता आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे। तर आता तयार आहेत थालीपीठ खायला। आणि ह्याच्याबरोबर मी आता खोबऱ्याची चटणी करणार आहे। मला थालीपीठ असलं ना तर दही किंवा खोबऱ्याची चटणी मी बनवते, खूप छान लागतं, नक्की ट्राय करा खोबऱ्याच्या चटणी बरोबर थालीपीठ। तर खोबरं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मिरची आणि 5-6 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि मीठ घालायचं आहे आणि हे मिक्सरला आपल्याला वाटून असं बारीक करून घ्यायचं आहे। तर तयार आहे थालीपीठ आणि चटणी। तर आता तुम्हाला मी दाखवते आणि त्याच्यावर पाहिजे तुम्ही टोमॅटो केचप पण घेऊ शकता, पण सहजासहजी ना थालीपीठ हे दही बरोबर आणि ना चटणी बरोबर खूप छान लागतं। तर नक्की या पद्धतीत ट्राय करा, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल।
आणि माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. आणि हा पूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि ह्या पद्धतीत थालीपीठ नक्की करा. तर हा मी जेवणाचा बेत केलेला आहे. तुम्ही पाहिजे तर मुलांच्या टिफिनसाठी, नाश्त्यासाठी मस्त. मी दुपारच्या जेवणासाठी मी हे थालीपीठ केलेलं आहे. मस्त पोटभरीचा बेत आहे. नक्की ट्राय करा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.